शेवंतीच्या मृत्यूने अजित पुरता खचून गेला होता. तिच्यासोबत आपण जगण्या मरण्याचे वायदे केले होते. अग्नीला साक्षी ठेवून 7 जन्मी साथ देण्याची शपथ घेतली होती. ती आपली सहचारिणी आपल्याला सोडून असे अचानक केल्यामुळे अजित पुरता मोडून पडला होता. आता त्याला त्या विधीतल्या गुप्तधनाचंही काही वाटेनासं झालेलं. आपलं कुटुंब म्हणजे आपली खरी दौलत आणि पत्नी हा त्याचा मोठा आधारस्तंभ. तोच तुटून पडल्यावर काय होणार आपल्या घराचं आणि त्या घराच्या कर्त्या पुरुषाचं? आपल्या 2 कोजीरवाण्या मुलांकडे पाहून कसं बसं त्याने स्वतःला सावरलं होतं. आपल्या पत्नीच्या मृत्यूमागे कोण आहे याचा त्याला काहीच तपास लागत नव्हता. त्याने शेजारी पाजारी चौकशी केल्यावर त्याला एवढंच कळलं की रात्री खोताची मोटार या भागातून जाताना कोणीतरी पाहिली होती. त्यातून अजितचे घर हे एका बाजूच्या टेकडाच्या पायथ्यावर होतं आणि त्याच्या शेजारी पाजारी अगदी जवळ कोणी राहत नव्हतं. जी घरं होती ती सुद्धा 100-200 फुटाच्या वर लांब होती. त्यामुळे रात्री तिथे काय घडलं असेल याचा अंदाज लावणे कठीण जात होतं. पण खोत इकडे आलेला म्हटल्यावर यात त्याचाच काहीतरी हात असणार आहे हा विचार अजितच्या डोक्यात पिंगा घालू लागला. पोलीस कारवाईचे सोपस्कार पुरे पडल्यावर अजितला शेवंतीचा मृतदेह मिळाला आणि पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेल्या शेवंतीला पाहून अजित ओक्सापोक्षी रडू लागला. तुझ्या मृत्यूला जबाबदार असलेल्यांना मी सोडणार नाही, त्याने अशी शपथ घेतली व तो तडक खोताच्या वाड्याकडे निघाला. वायुवेगाने चालत म्हणजे जवळपास धावतच तो खोताच्या वाड्याच्या बाहेर पोहोचला. खोताच्या नोकरांनी त्याला घरात जाण्यापासून अटकाव केला व सावकार आता तुला भेटण्याच्या मनस्थितीत नाहीत असे सांगून त्याला तिथून हाकलून दिले. केवळ पंचनामा व तपासाचे नाटक करून आत्महत्याची केस बनवली व फाईल क्लोज करून टाकली. याला कारणही तसंच होतं. जरी शेजारी पाजारी यांनी खोताचे मोटर रात्री दिसल्याचे इतर सांगितलं असलं तरी शेवंती व खोत यांचा लांब लांबपर्यंत काहीही संबंध नव्हता व खोत हा पंचक्रोशीतला मालामाल सावकार असल्याने पोलिसांची त्याच्या वाड्यावर नेहमी उठबस असायची. खोत सुद्धा त्यांची सरबराई करण्यात कधी मागे पुढे पाहत नसे. त्यामुळे पोलिसांनी खोतावर ना संशय घेतला ना त्याला काही विचारण्याचे कष्ट घेतले. उलट या केसचा पेपरवर्क करण्यात इतका मनस्ताप झाला म्हणून संध्याकाळी तिथला इन्स्पेक्टर वाड्यावर जाऊन खोतासोबत दारू प्यायला बसला. संध्याकाळच्या वेळी अचानक पोलीस इन्स्पेक्टर आपल्या घरी आलेला पाहून सुरुवातीला खोत दचकला, पण आपल्याला काही माहीत नाही असे दाखवून त्याने इन्स्पेक्टरचे स्वागत केले व नेहमीप्रमाणे त्याची बडदास्त ठेवण्यात काहीही कमी केले नाही. खोत या प्रकरणातून सही सलामत सुटला, पण त्याच्या पापांचा घडा लवकरच भरला. खोताचा दुर्दैवी अंत कसा झाला हे नायकिणीचा वाडा या कथेत आपण पाहिलं असेलच. नायकिणीचा वाडा ही कथा पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमधील लिंक पहा. शेवंतीच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार करून अजित नदीकाठीच तिच्या जळत्या चितेकडे हताश नजरेने बघत होता आणि झालेल्या प्रकाराबद्दल स्वतःला दोष देत होता. शेवंतीच्या चितेच्या आगीतून उठणाऱ्या ज्वाळाबरोबर अजितचे मन सुद्धा जळत होते, पण तो हतबल झाला होता. खोत हा 100% आपल्या बायकोच्या मृत्यूला जबाबदार आहे, पण आपण ना त्याचे काही वाकडे करू शकतो ना त्याला दोषी ठरवण्यासाठी आपल्याकडे काही पुरावा आहे. आणि याच विचारात आत्महत्येचे विचार पुन्हा त्याच्या डोक्यात घर करू लागले होते. असाच काही वेळ गेला. सूर्यनारायणाने डोंगराच्या पाठीमागे दडी मारली व काळोखाने आपले हात पसरायला सुरुवात केली. अजितला तिथून निघावं असं वाटतच नव्हतं, कारण आता त्याची आणि शेवंतीची कायमची ताटातूट होणार म्हणून तो अधिक दुःखी झालेला. इतक्यात कोणीतरी अजितच्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवला आणि अलख निरंजनचा नारा दिला. अजित चपापून वळला आणि पाहतो तर काय, भगवी कफनी धारण केलेले, गळ्यात रुद्राक्षाच्या माळा, पायात लाकडी खडावा, एका हातात माळ व दुसऱ्या हातात कुबडी, डाव्या काखेत मोठी लोंबती झोळी, खांद्याखाली रुळणारे शुभ्र पांढरे केस आणि त्याच केसांसारखी छातीपर्यंत वळणारी रुबाबदार दाढी, असा वेश धारण केलेला एक प्रसन्न व्यक्तिमत्वाचा साधू पुरुष त्याच्याकडे पाहून स्मित हास्य करत होता. बाळा, जे तुझं आहे ते तुला मिळणार आणि जे तुझं नाही ते एकतर तुझ्याकडून निघून जाईल किंवा तू त्याच्यापासून दूर होशील. तुझी पत्नी तुला सोडून गेली, ती आता परत येणार नाही, पण तुझी लेकरं हीच तुझी संपत्ती आहे आणि त्यांना तुझ्याशिवाय कोणताही आधार नाही. तुला त्यांच्याकडे बघून जगायचं आहे आणि हीच तुझ्या बायकोच्या आत्म्याला खरी श्रद्धांजली राहील. अजित विचारात पडला. मी या साधूबाबांना ओळखत नाही, ना कधी यांना यापूर्वी या गावात पाहिलं आहे, पण तरीही यांना सगळं कळलं कसं? अजितने आपले अश्रू पुसले
व साधूबाबांच्या चरणावर डोकं ठेवलं आणि म्हणाला, स्वामीजी, माझं मन अस्थिर झालेलं आहे. काय करू मला समजत नाहीये आणि मला यातून मार्ग दाखवण्यासाठी कोणी समर्थ नाहीये. मला असं वाटतं की तुम्हीच कदाचित मला यातून बाहेर काढू शकता. स्वामीजी मोठ्याने गरजले. अलख निरंजन. अजितच्या डोक्यावर हात ठेवून साधू महाराजांनी ध्यान लावले. तोंडातल्या तोंडात काही मंत्र पुटपुटले आणि एकाएकी त्यांच्या प्रसन्न वदन चेहऱ्यावरचे भाव बदलू लागले. ते एकदम चिंताग्रस्त झाले आणि हळुवारपणे डोळे उघडत अजितला म्हणाले, बालक, तुला मी मगाशीच म्हणालो होतो की जे तुझं आहे ते तुला मिळणार आणि जे तुझं नाही ते तुला सोडून जाणार किंवा तुझ्यापासून दूर होणार. कर्मफळ कोणालाही चुकत नाही. तू आजतागायत सरळ पुढे बघून चालणारा माणूस, कधीही वाकडी वाट धरली नाही आणि तुला अचानक धनाचा मोह का यावा? मला खरं खरं सांग, तू वाममार्गाने पैसा मिळवायला सुरुवात केली आहेस का? हे ऐकताच अजित हादरला. त्याच्या डोक्यात लख प्रकाश पडला व त्याने स्वामीजींच्या पायावर गडापडा लोळायला सुरुवात केली. महाराज, माझं चुकलं. गरिबी आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून मी जीव द्यायला निघालेलो तेव्हा गावाबाहेरच्या विहिरीजवळ एका हडळीने मला आत्महत्या करण्यापासून परावृत्त केलं आणि मी कर्जाला कंटाळून आत्महत्या करत आहे म्हटल्यावर त्या विहिरीतच दडलेल्या सोन्या चांदीच्या नाण्यांनी भरलेल्या हंड्याचा तिने मार्ग दाखवला. समोर इतकं सारं धन दिसल्यावर कोणाची मती फिरणार नाही आणि त्यात मी तर पार नखशिकांत कर्जात बुडालेलो. रोज घरात भांडण, कटकटी. मला आयुष्य नकोसं झालेलं. मग मी त्या फुकटच्या पैशाचा स्वीकार केला आणि मला वाटलं माझ्या सगळ्या अडचणी सुटतील, पण त्याच्या पायात मी माझी खरी दौलत गमावून बसलो हो. स्वामीजी म्हणाले, अजूनही वेळ गेली नाही बाळा. त्या विहिरीतून तू जितकी सोन्या चांदीची नाणी घेतली ती सर्व तुला तिथे परत नेऊन ठेवावी लागतील या अमावस्यापूर्वी. आणि असे न केल्यास मीच काय, ईश्वर सुद्धा तुला वाचवू शकणार नाही. त्या विहिरीतला एक पैसा हा शापित आहे. ज्याने कोणी त्यातला एक पैसा जरी स्वतःच्या गरजासाठी वापरला तो माणूस आयुष्यात कधीच सुखी होऊ शकला नाही. अनेकांनी या गुप्तधनाच्या पायात आपलं सर्वस्व गमावलं. तुझी पत्नी वारली, ती जाण्यापूर्वी तुझ्या मुलीला सर्पदंश झाला. तेव्हाच तू सावध व्हायला पाहिजे होतं. पण तुला वाटलं पैशाच्या जोरावर तू सगळं काही ठीक करू शकशील. पण बाळा, हे गुप्तधन कधीच कोणाला पचत नाही. फार फार वर्षांपूर्वी या गावाबाहेरच्या विहिरीला पाणी लागायचं बंद झालं. गावकऱ्यांनी त्या बाजूला येणं जाणं कमी केलं तेव्हा काही चोरांनी तिथे आपला तळ बनवला. रात्री अपरात्री येऊन आपल्या लुटीचा माल ही चांडाळ चौकडी या विहिरीत लपवून ठेवू लागली. विचार कर, या पैशाला व सोन्याला किती जणांची हाय लागली असेल. प्रसंगी आणि चोऱ्या दरोडे घालताना लोकांचे जीव घ्यायलाही पुढे मागे पाहिलं नाही. त्या सर्व आत्म्यांची हाय सुद्धा या धनाला लागलेली आहे. मग हा पैसा जिथे जाईल तिथे बर्बादी होणार हे नक्की. अजितच्या डोक्यात लख उजेड पडला. गुप्तधन मिळाल्याने या फुकटच्या कमाईवर तो चांगलाच खुश झाला होता. पण आता एकूण हिशोब लावता या व्यवहारात त्याने मिळवण्यापेक्षा गमावलं जास्त. त्या रात्रीपासून आतापर्यंतचा घटनाक्रम त्याच्या डोळ्यासमोरून एखाद्या चित्रपटासारखा सरकला. तो मोठ्या आशेने स्वामीजींकडे पाहू लागला. स्वामीजी पुन्हा एकदा मोठ्याने गरजले, अलख निरंजन, सर्व सोन्या चांदीची नाणी त्या जागेवर आली पाहिजेत या अमावस्यापूर्वी, अन्यथा. इतकं बोलून ते तिथून निघून गेले. आता अजितच्या हातात फक्त 7 दिवस होते. वाटेल ते करून सगळी नाणी आपल्याला परत विहिरीतील हंड्यात आणून ठेवली पाहिजे या विचाराने अजित धास्तावला. आपण सगळी सोन्या चांदीची नाणी चंदू सोनाराला बाजारभावाच्या निम्म्या किमतीने विकली आहेत. बऱ्या विक्रीतून मिळालेला सगळा पैसा आपण आधीच खर्च करून बसलोय. आता नाणी परत मिळवायची तरी कशी, हा एकच विचार त्याला सतावू लागला आणि त्याने चंदू सोनाराच्या घरची वाट धरली. अजित येत्या 7 दिवसात सर्व सोन्या चांदीची नाणी गोळा करून विहिरीतील हंड्यात परत ठेवू शकेल. या गुप्तधनाच्या शापातून अजितची सुटका होणार की नाही, जाणून घेण्यासाठी पाहत राहा गुप्तधन भाग 5. बागुल बुवा.
चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.